थोडासा असं चढायचा प्रयत्न करा क्रॉस. हे मला लगाने सांगितलं. नेक्स्ट तुम्हाला सांगितलं त्यांनी असं चढायचं. हा गडावर आम्ही काम चालू ते स्वतः या टाक्यांमध्ये उतरून काम केलेलं आहे. तर ते स्वतः सांगतील की कसा काय अनुभव असतो. आणि हे म्हणजे सगळ्यांना सांगते आज किती 40ची संख्या आहे. ह्या टाक्याचं काम करायचंय मोठं. तर नक्की पुढच्या वेळी समाधानासाठी नक्की या. समाधानाला नक्की. मृगगड हा रायगड मध्ये येतो. आता मागे दिसेल तुम्हाला. आता तुम्ही गुगलवर चेक कराल ना तर मागे ह्या गडाचा मागे हा मोराडीचा सुळका आहे. काय मोराडीचा सुळका. मोराडीचा सुळका आणि त्या सुळक्याला जी आडवी पर्वतरांग गेलेली आहे ती लोणावळ्याची रांग आहे. त्याच्या बाजूला पूर्ण लोणावळा. आणि तुम्ही जो टायगर पॉइंट म्हणून ऐकला असाल ना तो इथे आहे. जर हे दुकान असेल ना तर तो क्लिअर दिसतो. आवाहन करतोय, फोर्स नाही करत आहे. ठीक आहे. समाधान एकच दिवसात महाराजाधिराज योगीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.